हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण करणार आहोत आंब्याचं रायतं. त्याच्यासाठी मी हे झाडी आंबे घेतले आहेत. छोटे आंबे मिळतात मे महिन्यामध्ये आणि हे छान असतात, गोड असतात चवीला आणि याचं आपण आज रायतं करणार आहोत. त्याच्यासाठी बाकी साहित्य काय घेतलं आहे ते आपण बघून घेऊया. इथे मी खोबरं घेतलं आहे आणि 4 मिरी घेतले आहेत, हळद, मिरची पावडर, मोहरी, हिंग आणि मेथीचे दाणे घेतले आहेत. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मीठ, गुळाचा 1 खडा घेतला आहे आणि तेल घेतलं आहे. सुरुवातीला आपण खोबऱ्याचं वाटण कसं करतात ते आधी बघून घेऊया. साधारण पाऊण वाटी खोबरं घेतलं आहे मी, किसलेलं ताजं खोबरं. त्याच्यात 4 मिरीचे दाणे घेतलेत. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर घालून घेते आणि साधारण पाव चमचा हळद घालून घेते आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशा पद्धतीचं वाटून घेते. आता हे जे झाडी आंबे आपण घेतले आहेत, छोटे आंबे, ह्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याचा थोडासा पल्पही काढून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी सगळी आंब्याची पहिल्यांदा सालं काढून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याचा आपल्याला थोडासा पल्पही काढून घ्यायचा आहे. एक तुम्हाला मी दाखवते, बाकी तुम्ही अशाच पद्धतीने सगळे जे आंबे घेतले त्याची सालं काढून घेऊया. अशा पद्धतीने काढून घेतली. बाकीच्याची पण मी काढून घेते. अशा पद्धतीने सगळ्या आंब्यांची सालं काढून घेतली आहेत. आता त्याचा थोडासा आपल्याला पल्प बाजूला करून घ्यावा लागेल. त्याच्यासाठी हात मी स्वच्छ धुवून घेतले आणि हातानेच आता हे आंबे जे असतात त्याचा जेवढा शक्य होईल तेवढा पल्प काढून घ्यायचा आणि तो बाठा पण त्याच्यामध्ये ठेवायचा. अशा पद्धतीने सगळ्या आंब्यांचे व्यवस्थित पल्प काढून बाठे मी त्याच्यात ठेवून वेगळा करून घेते सगळा गर. अशा पद्धतीने आंब्याचा गर काढूनही तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीमध्ये थोडंसं आधी तेल घालून घेते. आंब्याचं रायतं करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. इथे मी मोहरी, हिंग आणि मेथीचे दाणे घालून घेते आणि चांगलं मोहरी तडतडेपर्यंत आपण वाट बघूया 2 ते 3 मिनटं. रायतं करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत प्रत्येकाच्या, पण कोकणामध्ये मोस्टली खोबऱ्याचं वाटण घालून रायतं आवडीने खाल्लं जातं. त्यामुळे मी पहिल्या प्रकारचं दाखवते, तुम्ही खोबरं वापरून आंब्याचं रायतं दाखवते. आता आपण इथे बघू शकतो मोहरी आणि जे आपण घातलेली तेलामध्ये ती चांगली तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर. मिरची पावडर घालण्याच्या ऐवजी तुम्ही सुक्या लाल मिरच्या जरी वापरल्या तरी चालतात आणि ह्याला छान मग कलर येतो. आपण फोडणीमध्ये थोडंसं मसाला घातल्यानंतर पण करपायला द्यायचं नाही आहे. लगेच आपण त्याच्यामध्ये आपण आंब्याचा जो पल्प काढून घेतला आहे तो घालून घेऊया. हे आंबे चवीला एकदम गोड आहेत. तुम्ही जे आंबे वापरणार आहात रायत्यासाठी त्याची टेस्ट तुम्हाला थोडीशी पल्पची टेस्ट आधी घ्यावी लागेल. आंबट जर असतील तर तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. मी जे इथे आंबे घेतले ते चवीला एकदम गोड आहेत, त्यामुळे मी थोडंसं नावाला गूळ घालणार आहे त्याच्यामध्ये. आता लगेच आपण खोबऱ्याचं वाटण पण घालून घेऊया, कारण मी इथे रायतं मातीच्या भांड्यात करते, त्याच्यामुळे मला खूप जास्ती मिक्स करत राहता येणार नाही आहे. तुम्ही जर स्टीलच्या भांड्यात करणार असाल तर थोडासा हा आंबे घालून आंब्याचा पल्प जो आपण घातला आहे तो घालून मिक्स करा आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने खोबऱ्याचं वाटण घातलं तरी चालेल. आता 1 खडा गुळाचा पण मी घालून घेतला आहे आणि थोडंसं मीठही घालणार आहे चवीपुरती आणि हे मिक्स करून घेऊया. आवश्यक असेल तर थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर खूप दाट होईल. मी हे मातीच्या भांड्यात करते त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालणार आहे, नाहीतर मातीच्या भांड्यामध्ये पण थोडंसं जे पाणी असतं ते ॲब्झॉर्ब होतं आणि एकदम सुकं होईल हे रायतं. त्याच्यामुळे मी मिक्सरमध्ये जे वाटण तयार करून घेतलं आहे त्याच्यातूनच थोडंसं पाणी घालून घेते आणि ते पण याच्यामध्ये ॲड करून घेते. साधारण अर्धा वाटी पाणी मी परत ॲड केलं आहे आणि आता आपण झाकण ठेवूया आणि मस्त हे मंद गॅसवर मी 5 ते 6 मिनटं छान शिजवून घेते. गॅस एकदम मंद ठेवलेला मी आणि आता आपण चेक करूया. थोडी याला उकळी यायला लागली. खोबरं जे असतं आपण घातलं ते याच्यामध्ये व्यवस्थित शिजायला पाहिजे, तरच ते रायतं आपलं टिकणार आहे.
म्हणजे एखादा दिवस आपण तरी व्यवस्थित त्याची चव न बदलता हे खाऊ शकतो. आता अशा पद्धतीने आपलं आंब्याचं रायतं जे आहे ते ऑलमोस्ट रेडी झालं आहे. 2च मिनटं मी हे परत उकळवते, गॅस बंद करून घेते आणि हे सर्व करून घेते. तुम्हाला पण असे झाडी आंबे जर कुठे मिळाले तर तुम्ही अशा पद्धतीचं आंब्याचं रायतं नक्की ट्राय करून बघा.